Egyptians who were using the first property corners destroyed by the flood, and later the Greeks and Romans surveyed the settlement. ठीक आहे, ग्रीक आणि रोमन लोकांनी सेटलमेंट जे आहे त्याचा सर्वे केला. ओके, आणि त्याच्यानंतर फ्रेंच लोकांनी काय केलं, फ्रेंच सर्वे वेअर प्रोबेबली द फर्स्ट टू कंडक्ट द सर्वे ऑन अ लार्ज स्केल. यांनी मोठ्या स्केलवर फ्रेंच लोकांनी सर्वे करायला स्टार्ट केला बाय मेजरिंग द इंटिरियर अँगल्स ऑफ द सिरीज ऑफ इंटरकनेक्टिंग ट्रायंगल इन अ कॉम्बिनेशन विथ द मेजर्ड बेसलाइन टू डिटरमाइन द कोऑर्डिनेट्स ऑफ द सिलेक्टेड पॉइंट. ठीक आहे, म्हणजे इंटिरियर अँगल आणि जे काही लेंथ किंवा कोऑर्डिनेट मेजर करून यांनी सर्वे करायला चालू केला फ्रेंच लोकांनी. ठीक आहे, दीज आर द फर्स्ट पर्सन हु वेअर युझिंग द सर्वे टेक्निक और ट्रायंगुलेशन टेक्निक फॉर सर्वेइंग ऑफ द एनी लार्ज एरिया. ठीक आहे, द यूज ऑफ द ट्रायंगुलेशन वॉज लिमिटेड बाय द लाईन ऑफ साइट. ठीक आहे, हा जो ट्रायंगुलेशन चा सर्वे आहे हा लिमिटेड होता, कशामुळे तर ड्यू टू द लाईन ऑफ साइट. The series of the triangles were generally fixed by the astronomical point by observing the selected star to determine the position of that point on the surface of the earth. आता ह्यांनी जे पॉइंट सिलेक्ट करत होते, स्टार्टिंग पॉइंट किंवा रेफरन्स पॉइंट, हे कशावरून घेत होते तर ऍस्ट्रॉनॉमीचा त्याच्यासाठी उपयोग करत होते की त्या दिवशी त्या नक्षत्राला तो स्टार कुठं असतो आणि त्याच्या स्टारच्या लोकेशनवरून ह्यांनी सर्वे रिलेट करत होते. ठीक आहे, ऍस्ट्रॉनॉमीचा उपयोग करत होते सर्वेसाठी. The series of the triangle were generally fixed by the astronomical points by observing the selected star to determine the position of that point on the surface of the earth. ठीक आहे, since these astronomical points could be in error by hundreds of the meter. आता हे जे आपण astronomical point सिलेक्ट करतोय, पण याच्यात पण बऱ्यापैकी तुमच्याकडे अॅक्युरेट टाइम त्यावेळेस अवेलेबल नव्हता. ठीक आहे, किती वाजता बघताय, कोणत्या दिवशी बघताय, आणि तुमच्याकडे ऍस्ट्रॉनॉमी तेवढी स्ट्रॉंग नव्हती. So it was difficult to find out the position of the points which we have already considered. आधी जे पॉइंट स्टारच्या रेफरन्सने जे कन्सिडर केलेत ते पुन्हा फाइंड आउट करणं अवघड जात होतं, आणि इट इज हॅव्हिंग द एरर ऑफ ऑलमोस्ट 100 मीटर, हंड्रेड्स ऑफ द मीटर, म्हणजे 100 मीटर 200 मीटर असा एरर त्यामध्ये यायचा. ठीक आहे, द इंटर रिलेशनशिप बिटवीन द कोऑर्डिनेट्स कॅनॉट बी प्रिसिसली फिक्स्ड. ओके, यातले जे इंटर रिलेशनशिप जे आहेत एकमेकांशी पॉइंटचे, दॅट वॉज डिफिकल्ट टू फिक्स, अँड to overcome this problem optical global triangulation was developed. मग काय झालं की हा जो प्रॉब्लेम आहे की स्टारच्या रेफरन्सने आपण हे सगळं सर्वे करतोय, हा प्रॉब्लेम आपल्याला ओव्हरकम करावा लागला, आणि हा प्रॉब्लेम ओव्हर करण्यासाठी टू ओव्हरकम दिस प्रॉब्लेम ऑप्टिकल ग्लोबल ट्रायंगुलेशन वॉज डेव्हलप्ड. आपण जे रेग्युलर ट्रायंगुलेशन वापरतोय त्याची सिस्टीम ती डेव्हलप झाली. ठीक आहे, द वर्ल्ड वाइड सॅटेलाइट ट्रायंगुलेशन प्रोग्राम ऑफन कॉल्ड एज BC4 प्रोग्राम वॉज carried out to establish the interrelations of the major earth datums. ठीक आहे, आता आपण सर्वे करायचा आहे, फक्त भारताने सर्वे करून त्याचा उपयोग नाही, किंवा फक्त इंग्लंडने सर्वे करून उपयोग नाही, किंवा जपान किंवा US किंवा UK यांनी फक्त सर्वे करून उपयोग नाही. तर सर्वे जेव्हा आपल्याला करायचा असेल तेव्हा वर्ल्ड ॲज अ होल, पूर्ण जगाचा आपल्याला सर्वे करावा लागेल. ठीक आहे, तर याच्यासाठी सगळ्यांची एक कमिटी बनली पाहिजे आणि एकमेकांच्या रेफरन्सने एक रेफरन्स पॉईंट ठरवून डेटम सगळ्या ठरवल्या पाहिजे. ठीक आहे, तर त्याच्यासाठी the worldwide satellite triangulation program, this is often called as the BC4 program, was carried out to establish the interrelation of the major world datums. म्हणजे भारत जो डेटम पकडतोय, ऑस्ट्रेलिया जो डेटम पकडतोय, जपान जो डेटम पकडतोय, या सगळ्यांचा डेटमचा एकमेकांशी काहीतरी I am Snehal. I am sharing I am telling you introduction. That's why I am not sharing any screen. Okay, I am telling you the introduction part. Okay, that's why the screen which you have visible of the topic name is might be visible to you only, or it is also not visible to you. टॉपिकच्या नेमची मी स्क्रीन आता शेअर केली आहे, तीच तुम्हाला दिसते ना? Yes, sir. हो सर. Okay. Yes, sir. I am telling you introduction parts. That's why it is not in written over here. Okay. हा आपण फक्त बेस बघतो की कसं आपण जीपीएस कडे आलो. ठीक आहे, म्हणजे आधी काय होत होतं आणि आपण जीपीएस कडे कसं आलो, हा इंट्रोडक्शन पार्ट बघतोय. ओके. The worldwide satellite triangulation program, often called as a BC4 program, was carried out to establish the interrelationship of the मेजर वर्ल्ड डेटम. वेगवेगळ्या पोझिशनचं एकमेकांशी रिलेशन बिल्डअप करण्यासाठी BC4 प्रोग्राम हाती घेण्यात आला. ठीक आहे, म्हणजे त्याची कमिटी फॉर्म अप झाली. द मेथड इन्व्हॉल्ड टोपोग्राफिंग स्पेशल रिफ्लेक्शन सॅटेलाइट अगेन्स्ट द स्टार बॅकग्राउंड विथ द मेट्रिक कॅमेरा fitted with the
stopping shutter. ठीक आहे. The main problem using this optical technique was that the clear sky was required to simultaneously at a minimum of two observing sites separated by 4,000 kilometer and equipment was massive and expensive. आता हे जे आपण एकमेकांशी रिलेशन बिल्डअप करत होतो म्हणजे भारतातल्या पॉइंटचं रिलेशन इंग्लंड मधल्या पॉइंटशी जोडणं ह्याच्यासाठी जो काही कॅमेरा लागत होतो हा हाय रिझॉल्युशनचा लागत होता. इट वॉज मेसिव्ह अँड एक्सपेन्सिव्ह. ओके. आणि दोन जे पॉइंट आहेत ज्यांचं आपल्याला एकमेकांशी रिलेशन बिल्ड करायचंय these two points should be at least 4,000 kilometer apart from each other. ठीक आहे. म्हणजे हा त्याचा मेन प्रॉब्लेम होता. द मेन प्रॉब्लेम युझिंग इन ऑप्टिकल टेक्निक वॉज द क्लिअर स्काय वॉज रिक्वायर्ड सायमल्टेनियसली. जे दोन्ही पॉइंट आहेत तिथं ऍट अ टाइम क्लिअर स्काय पाहिजे आणि त्या दोन पॉइंट मधलं डिस्टन्स जे आहे ते 4,000 किलोमीटर पेक्षा जास्त पाहिजे. ठीक आहे. किंवा 4,000 किलोमीटर पाहिजे आणि जे काही इक्विपमेंट जे वापरत होतो आपण ते दॅट वॉज मेसिव्ह अँड एक्सपेन्सिव्ह. खूप महाग होतं ते इन्स्ट्रुमेंट. ठीक आहे. दस ऑप्टिकल टेक्निक was soon supported by the electromagnetic ranging technique because of the all weather capacity of the greater capacity. मग हा जी ऑप्टिकल टेक्निक आहे ती नंतर अपडेट होत गेली, त्यात चेंजेस होत गेले आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेंजिंग टेक्निक पुन्हा यूज मध्ये आली. ठीक आहे. फर्स्ट अटेम्प्ट टू कनेक्ट द convenient by the electromagnetic technique by use of the electromagnetic high ranging that is HIRAN system developed during the World War II. ठीक आहे. टू पोझिशन द एअरक्राफ्ट. मग आता जीपीएस कसं जसं येत गेलं बघा. फर्स्ट अटेम्प्ट टू कनेक्ट द कंटिनेंट बाय इलेक्ट्रोमॅग्नेटिक टेक्निक म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी इलेक्ट्रोमॅग्नेटिक टेक्निकनी कनेक्ट करायला सगळ्यात पहिल्यांदा वर्ल्ड वॉर सेकंड मध्ये जे काही विमान वापरली त्यांची पोझिशन करण्यासाठी अशी एक टेक्निक वापरली. ओके. द सिग्निफिकंट टेक्नॉलॉजी breakthrough occurred when the scientists around the world experienced that the Doppler shift in the signal broadcast by the satellite could have been used to observe the determine the exact time and closest approach of the satellite. ठीक आहे. मग लोकांना कळालं की सॅटेलाइटचा उपयोग करून आपण पोझिशन वेगवेगळ्या विमानांच्या किंवा बाकीच्या गोष्टींच्या आपण मिळवू शकतो. ठीक आहे. This knowledge together with the ability to compute the satellite emphasis the satellite approaching the Kepler's law lead to. मग हे ठीक आहे. Kepler's law वगैरे तुम्हाला काय एवढी काही गरज नाही. ठीक आहे. तर अशा पद्धतीने त्यांना कळालं की देर इज अ नीड फॉर द डेव्हलपमेंट ऑफ सच टेक्निक. ओके. If we take the overview of GPS system, the GPS is a space-based all-weather radio navigation system that provides quickly, accurately, and inexpensively the time, position, velocity of the object. ठीक आहे. आता जीपीएस टेक्नॉलॉजी आहे that GPS is a space-based all-weather radio navigation system. इट इज अ स्पेस बेस्ड म्हणजे स्पेस मध्ये असते. स्पेस बेस्ड ऑल वेदर म्हणजे उन्हाळा पावसाळा हिवाळा कोणत्याही वेदर मध्ये याचा आपण वापर करू शकतो. सो इट इज स्पेस बेस्ड ऑल वेदर रेडिओ नेव्हिगेशन सिस्टम म्हणजे ह्या रेडिओ वेव्हचा उपयोग होतो. रेडिओ नेव्हिगेशन सिस्टीम दॅट प्रोव्हाइड क्विकली. आता कसला डाटा प्रोव्हाइड करतो? इट प्रोव्हाइड द क्विकली, अॅक्युरेटली अँड इनएक्सपेन्सिव्हली द टाइम, पोझिशन अँड व्हेलॉसिटी ऑफ द ऑब्जेक्ट एनिवेअर ऑन द ग्लोब ऍट एनी टाइम. ठीक आहे. म्हणजे जो काही एखादा पॉइंट आपण फाइंड आउट करतोय त्याची जी इन्फॉर्मेशन आहे ती क्विकली, अॅक्युरेटली आणि इनएक्सपेन्सिव्हली टाइम म्हणजे लगेच त्याचं पोझिशन आणि व्हेलॉसिटी आपल्याला जीपीएस टेक्नॉलॉजीचा वापर करून मिळून जाते. ठीक आहे. The current GPS is based on the accurate emphasis data. Uday Lade, why you are switching on your camera? What is your problem? Uday Lade, roll number 46. Why you are switching on your camera? The current GPS is based on accurate emphasis data on the real-time location of each satellite and precisely kept time. It uses the satellite signal. आता जी लेटेस्ट जी सिस्टीम आहे, this uses the satellite signals. ठीक आहे. आता जी जीपीएस टेक्नॉलॉजी आहे
that uses the satellite signals, accurate time that gives the accurate time, and sophisticated algorithms to generate the distance in order to triangulate position anywhere on the earth. ठीक आहे. आताची जी जीपीएस टेक्नॉलॉजी म्हणजे तुम्ही जे मॅप वगैरे वापरता दॅट इज बेस्ड ऑन अ जीपीएस, तर त्याच्यावर तुम्हाला माहिती की किती अॅक्युरेटली तुम्हाला सगळा डाटा मिळतो. ठीक आहे. आणि रिअल टाइम डाटा मिळतो, म्हणजे तुम्ही एक्झॅक्टली आता कुठं आहात आणि कुठं जायचंय आणि तुमची पोझिशन काय या सगळ्याचं ह्याच्यामध्ये एकमेकांशी रिलेशन आहे. ठीक आहे. The system provide accurate, continuous, worldwide 3-dimensional position and velocity information to users with appropriate receiving equipment. आता तुम्ही बघता, तुम्ही जर मॅप जर यूज करत असाल तर ही जी सिस्टीम आहे, दिस सिस्टीम प्रोव्हाइड्स द accurate, then continuously तुम्ही पोझिशन चेंज केलं की that device also changes position in that particular software. ठीक आहे. वर्ल्ड वाईड मध्ये कुठली तुम्ही इन्फॉर्मेशन मिळू शकता. 3 डायमेन्शनल तुम्हाला पोझिशन मिळू शकते. ठीक आहे. जर तुम्ही 3D व्ह्यू ऑन केला किंवा सॅटेलाइट व्ह्यू ऑन केला तर यू मे गेट द 3D पोझिशन. 3D डायग्राम पण तुम्हाला त्या पोझिशनची मिळू शकते. आणि and the velocity information to user with appropriate receiving instrument. appropriate receiving instrument तुम्ही वापरले की तुम्हाला सगळा डाटा मिळून जातो. ठीक आहे. Satellite transmission are referenced to highly accurate atomic frequency standard on board satellite which are synchronized with the GPS base. ठीक आहे. आता जे नवीन जे सॉफ्टवेअर आहे these are compatible with the GPS. Okay. Now global positioning system is compromised of the 3 segment. आता GPS सिस्टीम आहे, दिस इज कॉम्प्रोमाइज्ड किंवा कंपोज्ड. ठीक आहे. असं जरी म्हणलं तर चालेल किंवा कॉम्प्रोमाइज्ड जरी म्हणलं तर चालेल ऑफ 3 सेगमेंट, दॅट इज सॅटेलाइट, कन्सलेशन, देन स्पेस सेगमेंट आणि ग्राउंड कंट्रोल. ओके, हे 3 महत्वाचे सेगमेंट आहेत. ठीक आहे. Now we will see the pre-work objectives of this GPS. ठीक आहे. It describes at least 3 sources of GPS signal error and identify ways to mitigate the reduce those error. ठीक आहे. आता जीपीएस जी टेक्नॉलॉजी आहे that describe at least 3 sources of GPS signal error. ठीक आहे. and identify ways to mitigate the or reduce those errors. ठीक आहे. आणि जे 3 सिग्नल वापरल्यामुळे it identifies the to reduce the error. जे काही एरर मिळत असतील ते 3 सिग्नल सोर्सेस असल्यामुळे हा एरर रिमूव्ह करतात एकमेकांच्या रिलेशननी. ठीक आहे. It identifies the 3 segments of the global positioning system and describes the purpose of the earth, purpose of the each. ठीक आहे. हा काय करतो, it identifies the 3 segments of the GPS system, global positioning system, and describe the purpose of each. एकमेकांचा जो काही पर्पज आहे तो डिस्क्राइब करतो. ठीक आहे. It describes the 2 technologies that enhance the accuracy of GPS positioning and collect the position data. ठीक आहे. What it do is it describes the 2 technologies that enhance the accuracy of GPS and collect the position data. ठीक आहे. It also describes the process a GPS receiver uses to triangulate this position. ठीक आहे. काय करतो हा तर it describes the process a GPS receiver uses टू ट्रायंगुलेट इट्स पोझिशन. म्हणजे जीपीएस रिसिव्हर ट्रायंगुलेट एखाद्या पोझिशनची ट्रायंगुलेट करण्यासाठी जी काही प्रोसेस आहे ते हा जीपीएस सांगतो. ठीक आहे. इट आयडेंटिफाय द 4 मेन फंक्शन्स ऑफ अ जीपीएस. जे जीपीएस चे 4 मेन फंक्शन्स आहेत ते हा आयडेंटिफाय करतो आणि सक्सेसफुल कंप्लीट द प्री-वर्क टेस्ट. ठीक आहे. हा प्री-वर्क टेस्टचा ऑब्जेक्टिव्ह आहे. आणि प्री-वर्क आउटलाईन जर बघायचं झालं, अ ब्रीफ हिस्ट्री ऑफ द ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम, देन सेगमेंट ऑफ द जीपीएस, देन primer on how the GPS work, then problem with the GPS and advancements in the GPS. That is pre-work outline. Okay. Now as we see the history, we will discuss the history once again. During the late 1950s, okay, during the late 1950s, both military and civilian agency actively purchased the idea of position determination and navigation using the satellite. ठीक आहे. म्हणजे लेट 1950s मध्ये, ड्युरिंग द लेट 1950s, बोथ मिलिटरी आणि सिव्हिलियन, म्हणजे मिलिटरीचे लोक आणि जे रेग्युलर लोक आहेत आपल्यासारखी, ठीक आहे, मिलिटरी आणि सिव्हिलियन एजन्सीज ऍक्टिव्हली परचेस्ड द आयडिया ऑफ पोझिशन डिटर्मिनेशन and navigation using the satellite. Okay.
This resulted in a development of several military systems which used specialized equipment responsive to particular mission requirement, but usually with varying degree of accuracy. आता ह्याचं काय झालं, दिस रिझल्टेड मिलिटरीला आणि सिव्हिलियन यूज साठी आपल्याला सॅटेलाइटची गरज भासू लागली. दिस रिझल्ट इन डेव्हलपमेंट ऑफ सेव्हरल मिलिटरी सिस्टीम. मग ह्याच्यातनं जशी रिक्वायरमेंट आली त्यानुसार वेगवेगळ्या सिस्टीम डेव्हलप झाल्या जीपीएसच्या, विच युज्ड स्पेशलाइज इक्विपमेंट रिस्पॉन्सिव्ह टू द पर्टिक्युलर मिशन रिक्वायरमेंट. आता तुम्हाला ज्या प्रकारचं एखादं तुम्हाला मिशन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त हाईट्स पाहिजेत, किंवा एखाद्या मिशन मध्ये तुम्हाला रोड्स पाहिजेत, किंवा एखाद्या मिशन मध्ये तुम्हाला ह्या पॉईंट पासून तो पॉईंट किती लांब आहे हे पाहिजे, किंवा एखाद्या मिशन मध्ये तुम्हाला 2 पॉईंटच्या मध्ये कशी टोपोग्राफी पाहिजे, तर ह्याच्या हिशोबाने तुम्हाला जो आउटपुट पाहिजे त्याच्यानुसार इन्स्ट्रुमेंट बनवायला सुरुवात झाली. ठीक आहे. सो मग काय झालं, दिस रिझल्ट इन डेव्हलपमेंट ऑफ सेव्हरल मिलिटरी सिस्टीम्स which are specialized equipment responsive to the particular mission requirement. ठीक आहे. But usually with the varying degree of accuracy. आणि तुम्हाला किती accuracy पाहिजे त्याच्यानुसार वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट बनवायला सुरुवात झाली. ठीक आहे. In order to integrate this independent effort, the Department of Defense in 1973, Defense Department in 1973 मध्ये काय केलं बघा, issued a memorandum naming the Air Force as executive service for the initial development of the Defense Navigation Satellite System, that is DNSS. सगळ्यात पहिल्यांदा डिफेन्स मध्ये आपण ह्याचा उपयोग करायला चालू केला. ओके. सो in order to integrate this independent effort, the Department of Defense in 1973 issued a memorandum naming the Air Force as the executive service for the initial development of the Defense Navigation Satellite System, that is DNSS system. This system was eventually designed by the Navigation Satellite Timing and Ranging Global Positioning System. Okay, that is NAVSTARGPS. ठीक आहे. त्याला नेव्हिगेशन सॅटेलाइट टायमिंग अँड रेंजिंग ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे. The designed purpose for this system is to provide US military forces and its allies a means to navigate the world without dependence on the ground based on the navigation aids. म्हणजे सगळे जे ग्राउंड कंडिशनवर तुम्ही तिथे जाऊन सगळ्या गोष्टी प्लान किंवा एक्झिक्यूट करण्यापेक्षा तुम्हाला जीपीएस मधून तिथल्या सगळ्या गोष्टी मिळतील आणि तुम्ही प्लान एक्झिक्यूट करायसाठी एखादा प्लान बनवू शकता जीपीएसचा उपयोग करून. ओके. The system is specially designed to operate the guidance and weapons tracking for aircraft, ship, armor and missiles. ठीक आहे. आता ही सिस्टीम होती, दिस सिस्टीम इज स्पेशली डिझाईन टू प्रोव्हाइड गायडन्स. कशासाठी गायडन्स प्रोव्हाइड करायचं, तर वेपन ट्रॅकिंग ऑफ एअरक्राफ्ट, शिप्स, आर्मर अँड मिसाईल वगैरे ज्या गोष्टी आहेत लाईक स्मार्ट वेपन्स, यांना तुम्ही एखादं टार्गेट द्यायचं असेल तर जीपीएस टेक्नॉलॉजीने तुम्ही टार्गेट सेट करून द्यायचा, आणि मग ह्या टार्गेटचा फॉलो करत म्हणजे जीपीएस टेक्नॉलॉजीचा उपयोग करून हे टार्गेट रिक्वायर्ड पोझिशनला जाऊन पडणार. ठीक आहे. ड्युरिंग द अर्ली डिझाईन फेज, आता हे जे टेक्नॉलॉजी जेव्हा बनवत होत्या, ड्युरिंग द अर्ली डिझाईन फेज द ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम वॉज डिटरमाइंड that only 17 satellites would be needed to provide the coverage for the entire earth. आता जेव्हा ही जीपीएस सिस्टीम डेव्हलप होत होती, ठीक आहे, ड्युरिंग द अर्ली डिझाईन फेज द ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम इट वॉज डिटरमाइंड that only 17 satellites would be needed to provide the coverage of the entire earth. तेव्हा असं लोकांच्या लक्षात आलं की 17 सॅटेलाइट फक्त पूर्ण वर्ल्डला कव्हर करू शकतात. ठीक आहे. आपण जर 17 सॅटेलाइट जर सोडले पृथ्वीच्या कक्षेच्या पेरिफेरीला, तर only 17 satellites would be sufficient to cover the entire earth. Okay. However, the Pentagon determined that 24 satellite would provide the enough system redundancy to prevent the gaps to reduce the failure of the system. आता हे 17 सॅटेलाइट वापरल्यानंतर असे काही ब्लाइंड कॉर्नर्स असतील, तो एरिया मे बी कव्हर अप होणार नाही, तर मग 17ला वाढवून नंतर असं कळालं की वी शुड प्रोव्हाइड 24 सॅटेलाइट that might cover the blind corners. जे काही कॉर्नर्स राहतील ते पण जर आपण 24 सॅटेलाइट वापरले तर कव्हर अप होऊन जाईल सगळी पृथ्वी. ओके. आता बघा, पण टुडे द जीपीएस सिस्टीम इज मेड अप ऑफ 29 सॅटेलाइट्स ऑफ व्हर्जन कॉल्ड ब्लॉक सेकंड. ठीक आहे. पण आता जी आपली जीपीएस टेक्नॉलॉजी आहे दॅट इज दिस सिस्टीम इज मेड अप ऑफ 29 सॅटेलाइट. 29 सॅटेलाइटची सिस्टीम बनली आहे
ऑफ द सॅटेलाइट ऑफ व्हर्जन ब्लॉक सेकंड. ठीक आहे, ब्लॉक सेकंड नावाचे व्हर्जनचे 29 सॅटेलाइट आपल्या पृथ्वीच्या कक्षेच्या बाहेर आहेत, दॅट आर कव्हरिंग द होल अर्थ. ओके. The first GPS satellite, a phase first block 1 satellite, was launched in 1978. आता हा जीपीएस टेक्नॉलॉजी डेव्हलप करण्यासाठी जे आपण म्हणतोय हे 17 सॅटेलाइट म्हणत होते, पण नंतर 24 ची कन्सेप्ट आली आणि आजच्या डेटला 29 सॅटेलाइट आहेत. तर ह्यातला जो फर्स्ट सॅटेलाइट होता दॅट वॉज लॉन्च्ड इन ॲज अ फेज 1 ब्लॉक 1 सॅटेलाइट वॉज लॉन्च्ड इन 1978. 1978 मध्ये हा पहिला सॅटेलाइट लॉन्च केला. नाईन मोर ऑफ Nine more of these developmental satellite were developed as a part of the block 1 system. ठीक आहे, त्यानंतर 9 असे सॅटेलाइट डेव्हलप केले गेले. ओके. देन 23 block second production satellite were launched in 1980s. त्याच्यानंतर 23 ब्लॉक सेकंड प्रोडक्शन सॅटेलाइट वेअर लॉन्च इन 1980s. ठीक आहे, 1980s आणि 1990s मध्ये हे बाकीचे 23 ब्लॉक सेकंडचे सॅटेलाइट लॉन्च केले. The launch of 24th satellite in 1949, launch of 14th satellite म्हणजे 24वा जो सॅटेलाइट होता that was launched in 1994 completed the functional system we use today. आजच्या डेटला आपण जे 24 सॅटेलाइटची 1994 ची जी सिस्टीम पूर्ण झाली, 24वा सॅटेलाइट पूर्ण आपलं सोडलं, that we are using today. Okay. The UASF Joint Program Office Space and Missile System Center in Colorado oversees the overall operation of this system. आता ही सिस्टीम कोण ऑपरेट करतं ह्या सगळ्या 24 सॅटेलाइटची? तर USAF NAVSTARGPS. ओके. जॉईंट प्रोग्राम ऑफिस. ओके. स्पेस अँड मिसाईल सिस्टीम सेंटर इन कोलोरॅडो. ठीक आहे, कोलोरॅडो मध्ये ही सिस्टीमचं सेंटर आहे. ही पूर्ण सिस्टीमला ऑपरेट करतं किंवा ऑब्झर्व करतं. ठीक आहे. इट फॉर्मली डिक्लेअर दॅट द जीपीएस एज हॅव्हिंग मेट द रिक्वायरमेंट फॉर फुल ऑपरेशनल कॅपॅसिटी इन ऑन एप्रिल 27, 1995. आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की एप्रिल 27, 1995 मध्ये पूर्ण जी 24 सॅटेलाइटची सिस्टीम आहे ती तुम्हाला वापरात मिळेल. ठीक आहे. At that time, the system had cost of US that is 14 billion to develop and deploy. ठीक आहे, 14 बिलियन खर्च येईल असं तेव्हा त्यांनी सांगितलेलं. ठीक आहे. आता नवीन सॅटेलाइट आहेत, न्यूअर सॅटेलाइट आर कंटिन्युअसली बिंग बिल्ड अँड लॉन्च. आता त्याच्यानंतर जे 24 सॅटेलाइट गेले तेव्हा तुमची सिस्टीम फुलफिल झाली, पण त्याच्यानंतर नवीन सॅटेलाइट अजून नवीन बिल्ड केले गेले, लॉन्च केले गेले. ओके. Currently, the system is composed of 29 block 2A आणि second R satellite. ठीक आहे, आता 29 सॅटेलाइट आहे तिथं. ठीक आहे. With the newest block IIF satellite scheduled to be launched in a near future. Okay. Out of 29 satellites currently in orbit, 5 are considered operational in orbit space. Okay. The newest version of the satellite includes the technology that will allow the GPS function for the week without ground control support and in the event of the war. ठीक आहे, वॉर मध्ये याचा आपण उपयोग करतो. बट इट ऑल्सो इन्क्लूड द न्यू फीचर्स स्पेशली डिझाईन्ड टू एनहान्स द सिव्हिलियन यूज ऑफ जीपीएस. आता हे जे आपण पहिल्यांदा म्हणत होतो की हे जे जीपीएस टेक्नॉलॉजी आहे ते आपल्याला मिलिटरी पर्पज साठी जास्तीत जास्त उपयोग करायचा आहे, पण त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बरेच अपडेशन केले सो दॅट वी कॅन म्हणजे नॉर्मल जे सिव्हिलियन पीपल आहेत आपल्यासारखे दे कॅन ऑल्सो यूज इट फॉर द फाइंडिंग द रूट्स अँड ऑल दिस थिंग. ठीक आहे. The meeting might get end within a minute. You just rejoin it once it get ends. Okay. Then we will continue the further things. Once the meeting get end, you just go and rejoin it with the same link. We will continue the further thing.